जर मी तुम्हाला म्हटलं की एक बॉलर आहे या बॉलिंगची स्पीड वाढवू शकत नाही, त्याने किती फोर्स अप्लाय केला तरी पण, तर कदाचित तुमचा विश्वास नाही बसणार. पण तुम्हाला मी कन्सेप्ट सांगणार आहे, तुम्ही लक्ष द्या. पाहता की जेव्हा एक बॉलर बॉलिंग करतो आहे तेव्हा तो आपल्या शोल्डरपासून फोर्स अप्लाय करतो. तर हा जो बॉल आहे ना तो दोन प्रकारच्या मोशन परफॉर्म करतो आहे, एक हॉरिझॉन्टल आणि एक व्हर्टिकल. समजते? आता त्यांनी जितका फोर्स लावला त्याच्यामुळे फक्त व्हेलॉसिटीचा हॉरिझॉन्टल कंपोनंट वाढेल पण व्हर्टिकल कंपोनंट वाढणार नाही. समजते ना? तो व्हर्टिकली किती वेळा तो खाली पडेल हे डिपेंड करते आहे हाईटवर आणि ॲसोलेशन ड्यू टू ग्रॅव्हिटीवर. समजते ना? म्हणून त्याला तो बॉलर जो आहे तो व्हर्टिकल कंपोनंटला कंट्रोल नाही करू शकत. पण त्याला जर त्याला कंट्रोल करायचं असेल तर एकच त्यामध्ये ऑप्शन आहे, तो काय करू शकतो की त्याला इथून रिलीज न करता त्याला इथून रिलीज करू शकतो. त्या केसमध्ये हाईट कमी आहे त्यामुळे तो लवकर खाली येईल व्हर्टिकल मोशनमध्ये. समजते तुम्हाला? कसा वाटला कन्सेप्ट? कमेंट करून नक्की सांगा. थँक्यू सो मच.